रायगड जिल्ह्यात कुष्ठरोग निर्मूलन मोहिमेअंतर्गत करण्यात आलेल्या सर्वेक्षणात 479 कुष्ठरोगी आढळून आले आहेत। आदिवासी बहुल तालुक्यात कुष्ठरोगाचे प्रमाण अधिक आहे। महत्त्वाची बाब म्हणजे 15 पैकी 13 तालुक्यात कुष्ठरोगाचे प्रमाण नियंत्रित मानकापेक्षा अधिक असल्याचं समोर आलं आहे। पेणच्या वरवणे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनीला कुष्ठरुग्ण घोषित करण्यात आलाय। तिला कुष्ठरोग झालाच नव्हता असा दावा करीत चुकीच्या औषधोपचारामुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या पालकांनी केलाय। त्यानंतर जिल्ह्यातील कुष्ठरुग्णांचा मुद्दा चर्चेत आलाय। जिल्ह्यातील कुष्ठरुग्णांच्या संख्येवर नजर टाकली तर परिस्थिती चांगली नसल्याचं समोर येत आहे। तर आदिवासी लोकसंख्या जास्त असलेल्या तालुक्यात गंभीर स्थिती असल्याची आकडेवारी सांगते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।